बोलत आहे स्वामीचं लिंगायत समाज त्यांना आरक्षण देतं. चाललाय सगळ्याकडे. शरद पवार वाकड्या सोंडीचं आहे ते ऑपरेशन झालाय का त्याचं कॅन्सर झाला का ऑपरेशन झाला ते वाकड्या तोंडाला ऑपरेशन अजून न्यूज नाही पिक्चर दिले ना 70 रुपये कपडे नाही का दिले आणि ते कपडे दिले नावात एक केलं लाख माझ्या पायात लागले कॉमेडी करलं ते एक त्याला तिची आई म्हणतं खाली ते पोरात त्याचं आहे त्या म्हणता का मग ते बन्यान स्कूलला जाऊन ते काय जरा म्हणजे ना जेवणार घेणार का टाइम जेव्हा तुम्ही मी वाट बघतो. पाण्यातच म्हटलं ते जेवतोय ना याच्यात कलर आहे पाहून